कोरोनाच्यामुळे काय पालखी भेटलेल्या नाही. आम्ही 2 वर्ष वाट बघतोय कुठल्या स्वरूपात पालखी आम्ही भेटवल्या. कुठल्याही स्वरूपात भाई होते, त्यांचे मानकरी होते, आमचे मानकरी आहेत, या सर्वांनी कुठल्या तरी स्वरूपात आम्ही भेटवल्यात. ह्याचं रहस्य म्हणजे एवढं मोठं आहे की ह्या बहिणी बहिणी आहेत. आले का कुठं मोठी असेल लहान असेल असा विषय नाही आहे तो. तरी पण ह्या पालख्या दर वर्षाला भेटणं गरजेचं आहे. आलं का त्याच्यामुळं हा सगळा एवढा समुदाय आहे. या सर्वांच्या मतान मानकऱ्यांच्या गावगावच्या मतान सगळ्यांच्या पालखीचा आनंद असतो. हा सगळा साजरा होतो. आमची पालखी आहे ही पाडव्याला रूपं निघतं. पुन्हा काढते पालखी. ती पुन्हा काढायला सर्वांनी यावं असं मी सर्वांना आवाहन करतो. जय हिंद जय महाराज. दरवर्षी सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा आमचे गांगेश्वर कोंडगाव आणि साखरप्याची पालखी सोंबा जुगाई या सालाबादप्रमाणे जी भेट झालेली आहे त्यांची दरवर्षी भेटतात. गेले 2 वर्ष म्हणजे गेल्या वर्षी तर लॉकडाऊनमुळे पालख्या भेटू शकल्या नाहीत. आपापल्या सहानेवरच होत्या, देवळातच होत्या. तिथेच जाऊन लोकांनी दर्शन घेतलं, पूजा केली आणि ओट्या वगैरे भरल्या. परंतु यावर्षी नाविन्य म्हणून एक नवीन गेल्या वर्षी न झाल्यामुळे या गाव आजूबाजूचे गाव तसेच इथेही पालख्या भेटण्याकरता असंख्य म्हणजे खूपच उत्साहाने जमलेले आहेत आणि पालख्याचा भेटीचा कार्यक्रम झालेला आहे आणि दरवर्षी असंच होत असतो, होणार आणि चालू राहणार कायम. आणि आता पालख्या भेट झालेली आहे. आता थोड्या वेळानं आपापल्या गावाला म्हणजे आपापल्या देवळात जातील. आणखीन दरवर्षी असंच कार्यक्रम पाडव्याच्या दिवशी दोन्ही पालख्यांचं रूपं निघतं आणि कार्यक्रम समाप्त होतो. धन्यवाद. हो भाई तुलाच लावतो भेटा जरा मला अंदाज आला. चांगले दोघांनी ओके.